ही रिअल फक्त तुझ्यासाठीच आहे. फक्त 1 मिनिट थांबून हे पूर्ण ऐक. स्वामींना माहिती आहे बाळा की तू सध्या खूप काही सहन करतोयस. बाहेरून सगळ्यांसाठी मजबूत बनून उभा राहतोयस, पण रात्री उशीवर डोकं ठेवल्यावर तुझे डोळे नकळत पाणावतात. तुला वाटतंय ना की तुझं दुःख कुणालाच समजत नाही, पण आज स्वामी तुला सांगतायत, बाळा, जगाने तुला समजलं नाही तरी चालेल, पण मी तुला ओळखतो. तुझ्या मनातलं प्रत्येक दुःख, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचली आहे. म्हणून स्वतःला एकटं समजू नकोस. ही वेळ कायम राहणार नाही. ज्या गोष्टीसाठी तू इतके दिवस शांतपणे सहन केलंस त्याचं फळ